मोगच्या भावानी बहिणीनो, काल आम्ही सांत जॉन द बॅप्टिस्टचे फीस्ट सेलिब्रेट केलेले असा. पण त्याच्याबद्दल तुमका किती माहीत असा? हे जॉन द बॅप्टिस्ट जो असा तो 6 महिन्यांनी जेजूपेक्षा व्हडलो असा आणि त्याच्या मायेचें नाव एलिझाबेथ असा आणि तिची माय मेरीची रिलेटिव्ह असा, नातेवाईक असा. जेन्ना जॉन द बॅप्टिस्ट व्हडलो झालो तो खुळ्यासारखं करत असलेलो, वायल्डरनेस. तो जंगलात वचून म्हाव काढत असलेलो, विहिरीत उडी मारत असलेलो, ती टोळ खायत असलेलो आणि व्हडलो हे सगळे खुळ्यासारखे करून कोपेल घालून फिरत असलेलो जंगलात. असे करून तो एक व्हडलो सेंट झालो. जेजूक त्याने बॅप्टायज केले. मोगाच्या भाव भयणीनो, आणि जी जेजूची माय असा, पाय असा, जेजूची आजी असा, आजो असा, मेरीचे कोणते रिलेटिव्स असतात, सगळे सेंट असतात, सगळे सेंट. आणि आमचो फादर फ्रँकलिन बिचारो एवढी मेहनत केली, सगळे केले, काय सगळे लोकांची सेवा केला, अजून सेंट ना. म्हाका अशें दिसता कितें तरी व्हडले पॉलिटिक्स आसा. हे रोमात कितें तरी पॉलिटिक्स आसा. आमच्या इंडियातलो एक बी पोप ना, इंडियात एक बी पोप ना. अजून पर्यंत 2000 वर्सां जाली पोप ना. कितें तरी पॉलिटिक्स आसा. ते पॉलिटिक्स कितें आसा तें आमकां माहीत ना. मोगाच्या भाव भयणीनो, आतां तुमी पण अशें ना टोळ खावात, म्हाव काडात, तुम्ही विहिरीत उडी मारात, कोपेल गावून अशें जंगलात फिरत रावात, माशे मारात, तुम्ही पण सेंट जातले. ओके.